तशात सगळे नीट 2021 पेपर झालेला आहे आणि त्या पेपरचं डिटेल अनालिसिस मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. पेपर सोपा होता, अवघड होता, नेमका कसा होता, स्टुडंटच्या पर्स्पेक्टिव्हनं, टीचरच्या पर्स्पेक्टिव्हनं प्रत्येक सब्जेक्ट वाईज आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत पेपरविषयी. त्याचप्रमाणे या सगळ्याचा परिणाम या वर्षीच्या कट ऑफ्सवरती कसा होताना दिसतोय याबद्दलचं आमचं एकंदरीत अनालिसिस काय आहे सप्तर्षीच्या टीचर्सचं, आणि त्याचप्रमाणे स्टुडंट्सकडनं आम्हाला जे फीडबॅक आले ते सगळे या व्हिडिओजमध्ये मी एक एक करून डिस्कस करणार आहे. 2021 नीट ऍस्पिरंट्सनं हा व्हिडिओ बघायचाच आहे, पण एस्पेशली जे 2022 नीटची परीक्षा देणार आहेत त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. नाव विदाऊट वेस्टिंग टाइम आपण सब्जेक्ट वाईज हा पेपर नेमका कसा होता याकडे वळूयात. स्टुडंट सगळ्यात पहिल्यांदा डिस्कस करू बायोलॉजी. वा, ऍज एक्सपेक्टेड बायोलॉजी पेपर वॉज व्हेरी इझी. तुम्ही जर बघितलं 360 मार्कांचा हा जो पेपर आहे या पेपरमध्ये सरप्राईज पॅकेजेस खूप कमी होते. एकच गोष्ट होती पेपरमध्ये, ती म्हणजे 17 मॅच द पेयर्स आलेले होते. ओके, म्हणजे 2021 नीटचा पेपर यामुळे सगळ्यांच्या लक्षात राहील की या वर्षी अचानकपणे 17 मॅच द पेयर्स बायोलॉजीच्या पेपरमध्ये आले, त्यामुळे काही स्टुडंट्सला हा पेपर थोडासा लेंदी वाटला असेल, पण ओव्हरऑल डिफिकल्टी लेवल इवन त्या मॅच द पेयर्सची सुद्धा ही फार काही अवघड नव्हती, इझी पेपर होता. सेक्शन ए तर खूप इझी होता, सेक्शन बी मध्ये थोडेसे ट्रिकी क्वेश्चन जरूर होते. स्टुडंटच्या म्हणण्यानुसार त्यांना बॉटनीचा पेपर थोडासा डिफिकल्ट वाटला ऍज कम्पेअर टू झूलॉजी, पण थोडासा डिफिकल्ट म्हणजे मे बी 5% मोर डिफिकल्ट. ज्या स्टुडंटनं व्यवस्थित प्रिपरेशन केलंय, मस्त प्रिपरेशन केलंय, एनसीआरटीच्या बाहेरचा पेपर अजिबात नव्हता, जे आपण वर्षभर सांगत आलेलो होतो, या चॅनलवरती अनेक व्हिडिओज आहेत या संदर्भातले, अगदी तसाच पेपर होता. त्यामुळे बायोमध्ये 340+ मार्क्स मिळवणारे विद्यार्थी असणार आहेत, पण ऍटलीस्ट 320+ स्कोर यायला या बायोलॉजीच्या पेपरमध्ये काही हरकत नाही. एक गोष्ट झाली असेल, नॉर्मली तुम्हाला बायोचा पेपर सोडवायला जितका वेळ लागतो त्यापेक्षा थोडासा जास्त वेळ या वर्षीच्या पेपरला लागला असेल. यानंतर स्टुडंट्स आपण पुढच्या पेपरकडे जाऊयात. केमिस्ट्रीचा पेपर नेमका कसा होता? केमिस्ट्रीचा पेपर आपण म्हणूयात इझी टू मॉडरेट होता. खरं सांगू का, मला इझी म्हणायला आवडलं असतं, पण हा मॉडरेट शब्द मी जो ऍड केलाय तो यासाठी केलाय की या पेपरमध्ये सुद्धा थोडेसे लेंदी कॅल्क्युलेशन्स, काही क्वेश्चन्समध्ये हे ट्रिकी कॅल्क्युलेशन्स, टाइम कन्झ्युमिंग भाग होता. ओके, इनऑर्गॅनिक सेक्शनमध्ये सुद्धा काही लोकांचं प्रिपरेशन जर त्या लेवलला एनसीआरटी डिटेल्ड वाचलं नसेल तर काही क्वेश्चन्स थोडेसे ट्रिकी होते. फिजिकल केमिस्ट्रीमध्ये थोडंसं कॅल्क्युलेशन बेस्ड क्वेश्चन्स होते, जिथं थोडं डिटेलिंग लागत होतं कॅल्क्युलेशनचं, आणि मग त्यामुळे परत एकदा वेळेची अडचण झाली. ओके, पण तरीही चांगला डिसेंट परफॉर्मन्स. केमिस्ट्री जर तुमचा स्ट्रॉंगहोल्ड असेल तर 140+ स्कोर नक्की केमिस्ट्रीमध्ये यायला पाहिजे, त्याच्या खाली स्कोर जायची काही आवश्यकता नाहीये. आणि आय विल सी स्टुडंट स्कोरिंग 160-170 ऑल्सो, प्रोव्हाइडेड त्यांनी हे टाइम मॅनेजमेंटचं गणित स्पेशली चांगलं केलं असेल तर. इथे मजा आली. ओके, आणि मला माहिती आहे बऱ्याच स्टुडंटसाठी हा सेक्शन टफ होता. ओके, पण मी ओव्हरऑल सगळ्या टीचर्स आणि स्टुडंट सगळ्यांच्या एकत्रित त्यांचं जे अनालिसिस आहे त्यातनं बोलतोय, आणि म्हणून मी शब्द टाकलाय मॉडरेट टू टफ. ओके बेटा, टफ काय होतं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, पेपर भरपूर लेंदी होता. वेन आय कम्पेअर इट विथ 2019-20 कम्पेअर जर केला मी तर हा पेपर भरपूरच लेंदी होता. ओके, 2019 किंवा 20 जे वन लाइनर्स होते त्यांची संख्या या पेपरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी होती. म्हणजे कुठल्या कलरची वेव्हलेंथ लाईट मध्ये सगळ्यात कमी असते वगैरे असला लेवलचा प्रश्न या पेपरमध्ये मला दिसला नाही. आणि बरेचसे क्वेश्चन्स असे होते, म्हणजे मॅच द पेयर्स, ओके, हा थोडासा बऱ्याच स्टुडंटचा टाइम कन्झ्युमिंग क्वेश्चन होतो. ओके, किंवा असे क्वेश्चन्स की जिथे फॉर्म्युला एकाच क्वेश्चन मध्ये मल्टिपल फॉर्म्युलेज वापरायचे होते, त्यामुळे तो पेपर थोडासा लेंदी स्टुडंटला वाटतो. आणि
बरेचसे स्टुडंट फिजिक्स लास्ट सोडवतात, लास्ट सोडवताना त्यांच्या कॅल्क्युलेशन नुसार मुळातच थोडासा बायो लेंदी, थोडासा केमिस्ट्री लेंदी, टाइम थोडासा कमी राहिला होता, प्रेशर येत होतं, लागोपाठ दोन क्वेश्चन जमत नाही म्हटल्यावरती टेन्शन आलं आणि बऱ्याच जणांना या पेपरमध्ये पॅनिक केलेलं आहे. ओके, आय सी मेनी स्टुडंट्स पॅनिक इन दिस पर्टिक्युलर पेपर. खूप महत्वाची गोष्ट, 2022 च्या एस्पिरंट्स असतील, बेटा काय करायचं नसतं ना एंट्रन्स एक्झामला, तर पॅनिक करायचं नसतं. यू नीड टू फाईट टिल द एंड. ओके, एनिवे दिस हॅज हॅपन्ड विथ द मोस्ट ऑफ द स्टुडंट्स अँड दॅट्स वाय वी सी की फिजिक्स पेपरमध्ये भरपूर. आता याच्या अर्थ फिजिक्समध्ये सोपे क्वेश्चन होते का? होते. ओके, तुम्ही जर आत्ता परत पेपर बघितला त्या एक्झामिनेशन सिनॅरिओच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला अरे यार हे एवढं अवघड नव्हतं बरं का, थोडंसं वेगळं होतं पण एवढंही अवघड नव्हतं, ही गोष्ट लक्षात आली असेल. ए सेक्शनचे बरेचसे क्वेश्चन्स ऍटलिस्ट मला असं म्हणायचं 35 पैकी 25 क्वेश्चन तर असेच होते की जे यायला पाहिजे स्टुडंट्सला सोडवता. बी सेक्शनमध्ये थोडे डिफिकल्ट क्वेश्चन्स होते, लेंदी क्वेश्चन्स होते. आपण असं म्हणूयात की नेहमी येणाऱ्यांपेक्षा थोडेसे 1-2-3 क्वेश्चन्स अपडेट आले आणि जर स्टुडंटच्या आवडत्या टॉपिकमधनं अपडेट क्वेश्चन आले तर स्टुडंटला ते आवडत नाही आणि गोंधळ होतो सगळा. तो फिजिक्सच्या पेपरमध्ये भरपूर जणांचा गोंधळ झालेला आहे, त्यामुळे आपल्याला फिजिक्समध्ये मी म्हणेल की एनिथिंग अबोव 125 इज अ गुड स्कोर. ओके, स्टील ट्राय टू अंडरस्टँड, ज्यांना एम्स मिळणार आहे, ज्यांना 650 याही वर्षी 650 वरती मार्क मिळणारे भरपूर स्टुडंट्स असणार आहेत. ओके, ज्यांनी त्या लेवलचा अभ्यास केलेला आहे, 18-19-20 कंपॅरिझन मध्ये फिजिक्स टफ आहे असं मी म्हणतोय. इफ आय कम्पेअर इट विथ 17, इफ आय कम्पेअर इट विथ 16, तर मग फिजिक्सचा पेपर तर 16-17 कंपॅरिझन मध्ये अजिबात टफ वगैरे नाहीये, बरोबर आहे. सो अशा स्टुडंटला 150 स्कोरही यायला काही हरकत नव्हती. सो हे कम्प्लीट अनालिसिस. आता ऑल इम्पॉर्टंट क्वेश्चन, व्हॉट विल हॅपन विथ द कट ऑफ्स. ओके, मला काय वाटतंय कट ऑफचं काय होईल? बेटा साधारणतः 13.5 लाख विद्यार्थी यावेळेस बसले होते, नंबर कम्पेरेबल आहे लास्ट इयरचा. 13,50,000 स्टुडंट्स अपियर फॉर द एक्झामिनेशन, टू बी प्रिसाइज, म्हणजे अटेम्प्ट केली 13,67,000 अराउंड. ओके, हा साधारणतः अंक आहे. आणि मला विचाराल तर कट ऑफ्स जे लास्ट इयरचे कट ऑफ्स आहेत, बिकॉज लास्ट इयरला काय झालं, एस्पेशली मी महाराष्ट्राच्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलतो आहे, की 30-70 रूल गेला होता, बरोबर आहे, आणि पेपर खूप इझी होता. सो सगळे कट ऑफ्स खूप हाय गेले, बरोबर आहे. म्हणजे बीजे मेडिकलचा कट ऑफ जो 604 होता ओपन कॅटेगरीचा 2019 तुम्हाला 20 जाताना दिसला 634 पर्यंत, 30 मार्क वाढले. या वर्षी मला तो या दोघांच्या मध्ये दिसतोय कुठेतरी, 19 आणि 20 मध्ये मला तो कुठेतरी कट ऑफ येताना दिसतोय. ओके, कट ऑफ बद्दल मी खूप डिटेल व्हिडिओ, पुढचा व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि तो व्हिडिओ सगळ्यांनी बघा. ओके, त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज प्रत्येक कॅटेगरीमध्ये काय होताना दिसतंय, कुठल्या गव्हर्नमेंट कॉलेजचे कट ऑफ हाय लो आहेत, किती मार्कांना आपल्याला वाटतं की MBBSला सीट मिळू शकते, BDSला सीट मिळू शकते, वगैरे वगैरे सगळे डिटेल्स. ओके, या व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त नीट एक्सपिरियन्स पर्यंत पोहोचवा. आणि तुमच्या काय रिक्वायरमेंट्स आहेत स्पेसिफिकली त्या प्लीज मला कमेंट करून सांगा, म्हणजे त्याच्यावरती स्पेसिफिक व्हिडिओज मला बनवता येतील. ओके, शेवटी जे 2022 एस्पिरंट्स आहेत, ओके, त्यांच्यासाठी परत एकदा आठवण करून देतो की आपली बॅच, खूप छान वाटलं मला तुमचा चांगला रिस्पॉन्स या बॅचला तुम्ही जो दिलात, फर्स्ट ऑफ ऑल थँक्स फॉर दॅट. ओके, आय वॉज नॉट एक्सपेक्टिंग की इतक्या लवकर इतक्या स्टुडंटला त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल, टू बी व्हेरी फ्रँक, बट आय एम व्हेरी हॅपी अँड व्हेरी एनर्जेटिक एन्थुझियास्टिक टू क्रॅक दिस नीट 2022. कोर्सचे डिटेल्स तुमच्या समोर आहेत, 27 तारखेला बॅचेस सुरू होत आहेत, लाईव्ह क्लासच्या बॅचेस आहेत. ओके, सगळं डिटेल मी व्हिडिओमध्ये टाकले, त्या व्हिडिओची लिंक पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ज्या लोकांनी ते व्हिडिओ नाही बघितलेला 2022 बॅचचा तो बघा. अजून त्याच्यासाठी माहिती असेल हवी तर आमचा ऍप डाउनलोड करा, त्याच्यावर डिटेल माहिती आहे, किंवा खाली जो गुगल फॉर्म दिलाय तो फिलअप करा आमच्या रिप्रेझेंटेटिव्हचा, तुम्हाला नक्की कॉल येईल. प्लीज कमेंट, आणि तुमचे काही स्पेसिफिक क्वेश्चन्स असतील नीट बद्दल तर टीमला जरूर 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 विचारा, वी विल लाईक टू आन्सर देम अँड ऑल द सजेशन्स आर मोस्ट वेलकम. थँक्यू.